कोकणातील सर्वात वेगवान आणि किफायतशीर समजल्या जाणाऱ्या CSMT मडगाव जनशताब्दी एक्सप्रेसला 10 जूनपासून नवीन डबे LHB जोडण्यात आलेले आहेत। तर सर्व कोकणवासियांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी होती आणि त्यांचा प्रवास सुखकर होणार असं सर्वजण प्रतीक्षेत होते। परंतु माझ्या मित्राला दिनांक 19 जुलै 2021ला D3 या बोगीमध्ये अतिशय त्रासदायक असा अनुभव आलेला आहे। बाहेर संपूर्ण जोरदार मुसळधार पाऊस पडत होता आणि अशा पावसामध्ये ट्रेनचे डबे संपूर्ण गळत होते आतमध्ये। जे विंडो सीटला होते त्यांचे तर भरपूर हाल झाले, अक्षरशः पूर्ण भिजत त्यांनी प्रवास केलेला आहे। तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये आपण हा प्रवास बघणार आहोत। तर इकडे बघा, इथे समोर हे जे सॉकेट आहे या सॉकेटमधून संपूर्ण पाणी गळतंय। आता ट्रेन स्टेशनला थांबलेली आहे तरी पण या ठिकाणी वरच्या सॉकेटमधून एकदम धार लागल्यासारखं पाणी गळतंय। अतिशय त्रासदायक अशी स्थिती आहे। कुणी इथे सीटवर या ठिकाणी बसू शकत नाही। सीटवर देखील पाणी आहे आणि त्याचबरोबर डब्यात देखील पाणी आहे। परंतु सध्या कोविडच्या रिस्ट्रिक्शन्समुळे पूर्ण बहुतेक डबे खाली असल्यामुळे बहुतेक जण विंडो सीट सोडून दुसऱ्या साईडच्या सीटवर बसतात। इथून आता ट्रेन चालू आहे तरी पण बघा भरपूर पाणी येते। विंडोमधून पाणी येत नाही आहे पण त्याच्या सॉकेटमधून वगैरे पाणी येते। यामध्ये शॉर्ट सर्किट वगैरे देखील होण्याचे चान्सेस आहेत आणि इथे काही ठिकाणी देखील भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे आणि सर्वजण जे पूर्ण पॅसेजच्या साईडच्या सीटवर बसलेले आहेत। ही नव्या रूपातली ट्रेन 10 जूनला चालू झालेली आणि 19 जुलैला हा जो माझ्या मित्राने प्रवास केलेला आहे, संपूर्ण भिजून प्रवास केलेला आहे अतिशय। ते आणि त्याचे मित्र D3 मधल्या 31, 32, 33 ह्या सीटवर बसलेले होते। परंतु ते स्वतःच्या सीटवर न बसता ज्या ठिकाणी पाणी वगैरे येत नाही आहे त्या ठिकाणी ते बसलेले होते आणि त्यांचा संपूर्ण प्रवास त्यांनी असा केलेला आहे। त्याचबरोबर इतर प्रवाशांनी देखील यांच्यासारखाच प्रवास केला। त्यांच्या सीट सोडून ज्या ठिकाणी पाणी गळत होतं त्या सीट सोडून ज्या ठिकाणी पाणी नाही आहे, कोरड्या सीट आहेत, अशा ठिकाणी बसून त्यांनी प्रवास केलेला आहे। जर समजा असाच जर फुल डबा भरलेला असता संपूर्ण सीट्स तर बहुतेक लोकांचे हाल झाले असते प्रवाशांचे। तर मंडळी, रेल्वे प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे। हा D3 डबा आहे। D3 डब्यामधील 31, 32, 33 सीटवर पाणी सर्व गळत होतं विंडोतून आणि बहुतेक ठिकाणी गळत होतं। तर कोकण रेल्वे प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन हे डबे व्यवस्थित रिपेअर करावे आणि प्रवाशांचा जो आपल्या कोकणवासियांचा प्रवास आहे तो चांगला करावा, हीच एक विनंती। धन्यवाद।